WhatsAppने जेव्हा आपल्या नवीन सिक्युरिटी धोरणाबद्दल माहिती दिली, तेव्हा खूप युजर्स WhatsApp सोडून मेसेजिंग ॲप्स, टेलिग्राम आणि सिग्नलकडे वळले. आता जरी कंपनीने त्यांचं धोरण पुढे ढकललं असलं, तरी खूप सारे युजर्स WhatsApp सोडून जात आहेत. तिन्ही मेसेजिंग प्लॅटफॉर्म वापरकर्त्यांकरिता चॅटसाठी इन्क्रिप्शन ऑफर करत असले, तरी तिन्ही ॲप्सचे वेगवेगळे फीचर्स आहेत. सिग्नल आता WhatsApp सारखे फीचर्स रोल आउट करणार आहे. ते कोणते फीचर्स आहेत ते आपण पाहूच, पण त्याआधी लोकमत ऑक्सिजन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. पहिला आहे कस्टम वॉलपेपर्स. गेल्या वर्षी WhatsAppने एक कस्टम वॉलपेपर लॉन्च केलं, ज्याच्या मदतीने वापरकर्ते वेगवेगळ्या चॅटसाठी भिन्न वॉलपेपर निवडू शकतात. हे वैशिष्ट्य सिग्नल आता Android आणि iOS वापरकर्त्यांसाठी आणणार आहे. दुसरा आहे अबाउट स्टेटस. WhatsApp आपल्या वापरकर्त्यांना सेटिंग्स टॅबमधून प्रोफाईल विभागात असलेल्या अबाउट स्टेटस निवडण्याची ऑफर देतं. सिग्नल देखील वापरकर्त्यांना त्यांच्या आवडीचा बायो तयार करण्याचा किंवा या 7 पर्यायांमधून म्हणजे स्पीक फ्रीली, इन्क्रिप्टेड, फ्री टू चॅट, कॉफी लवर, टेकिंग अ ब्रेक, बी काइंड अँड वर्किंग ऑन समथिंग या पर्यायांपैकी ते एक निवडू शकतात. तिसरं फीचर आहे ॲनिमेटेड स्टिकर्स. WhatsApp वापरकर्ते संवाद साधण्यासाठी ॲनिमेटेड स्टिकर्सचा सर्वात जास्त वापर करतात आणि ते लोकप्रिय देखील आहे. हे वैशिष्ट्य आता सिग्नलवर देखील येऊ शकतं. त्यानंतर आहे स्टार्ट चॅट्स. WhatsApp प्रमाणेच सिग्नल देखील एखाद्या विशिष्ट गप्पांना तारांकित करण्याचा पर्याय देऊ शकतो. त्यानंतर आहे कमी डेटा मोड. WhatsAppवर कॉलसाठी एक समर्पित लो डेटा मोड आहे, जे सेटिंग्स टॅबमधील स्टोरेज आणि डेटा या विभागाच्या अंतर्गत पाहायला मिळतं. हे सक्षम केल्याने WhatsApp वापरकर्त्यांना कॉलसाठी कमी डेटा वापरण्याची अनुमती मिळते. सिग्नलमध्येही असंच काही वैशिष्ट्य लवकरच वापरकर्त्यांना मिळणार आहे. त्यानंतर आहे डाउनलोड प्राधान्य. WhatsApp प्रमाणेच सिग्नल देखील वापरकर्त्यांना त्यांच्या डिव्हाइसमध्ये स्वयंचलितपणे डाउनलोड केलं जावं की नाही हे निवडण्याची परवानगी देणार आहे. हे होते काही फीचर्स जे WhatsAppमध्ये आहेतच ऑलरेडी, पण आता हेच फीचर्स आपल्याला सिग्नल ॲपमध्ये सुद्धा पाहायला मिळणार आहेत. ज्यांनी WhatsAppवरून सिग्नलला स्विच केलं आहे त्यांच्यासाठी ही नक्कीच खुशखबर आहे. बरं, तुम्ही जर सिग्नलला स्विच केलेलं आहे तर तुमचा अनुभव कसा आहे तो आम्हाला नक्की सांगा आणि असे कोणते व्हिडिओज तुम्हाला पाहायला आवडतील ते सुद्धा आम्हाला सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. लोकमत ऑक्सिजन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत शिंदेसह रुपाली शिंदे, लोकमत ऑक्सिजन, मुंबई.